तर दादा गेल्यापासून आपल्याच पक्षाला सगळे का टार्गेट करतायत असं जय पवारांनी विचारलंय। खरात सोबत सगळ्यांचे फोटो मात्र टार्गेट आपल्याच पक्षाला का केलं जातंय असा सवाल आता जय पवारांनी उपस्थित केलाय। झिरवाळ, पटेल, तटकरेंना टार्गेट केलं जातंय असा आरोपही जय पवार करतायत। दादा गेल्यापासून आपल्याच पक्षाला का सगळे टार्गेट करतायत। आता खरातांच्या ह्याच्यात बाकीच्यांचे पण सगळ्यांचे फोटो आले, पण नाही इकडंच टार्गेट करा। मग नंतर जेवणाच्या वेळेस त्यांनाच टार्गेट करा। मग प्रफुल्ल भाई, सुनील तटकरे साहेब त्यांनाच, अरे बाबा पक्ष आपला पहिला आपण एकमेकांना सांभाळून घेऊ, मग बाकीच्यांचं काय करायचं आपण करू। त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना सांगतो की कुठे मनात वाईट वाटू नका घेऊ प्रफुल्ल भाई नाही तर सुनील तटकरे साहेबांचं। ते पण होते जेव्हा आपण हा निर्णय घेतला वहिनी साहेबांना उपमुख्यमंत्री करायचा आणि राष्ट्रीय अध्यक्ष करायचा।